सकदांक नमस्कार मिगेल नाव वृद्धिका दिनकर पै आवश्यकतास फर्स्ट स्टँडर्ड बी उर्वा केंद्रा कशाप मुनिक डिटी मुनु बालस्ता तंग दोन चरलो जत्ता तंगेल नाव हिरण्याक्ष हिरण्यकशपु हिरण्याक्ष हाजतरी कठीण तपस करून ब्रह्मक ओलवून घेऊन मक्का मनुष्य देवते जीवजंतू सक्का प्राणी पक्षी नाव सांगण हंगेल कोणा निमित्त मक मराने उचेन जुमुनु वरा निमगिता तक ब्रह्म ततास म्हणता हिरण्याक्ष मराने मुलकुनो प्रपंचार्य शिल्पुर जीवराशि वेळी जे सातवत्ता पुरा देवतेक एक जाऊन तगल अधीन करून घेता एक दिवस नारामुनि लगी हिरण्याक्ष बचून मिगेल मुंके बलशादी कोने नामुन शिफारस करताना नारायण मुनि आज तय विष्णुक कोणा सर्वोच्च जायना म्हणून सांगता तर हिरण्याक्ष कोपून विष्णुक कशी सर्वोच्च म्हणून आलोचन करून कदेरी भूमिक घेऊन पातालो करे ने पुनर्ता पुरा देवतेक मुई काही गेले म्हणून कळली त्यांनी वचून विष्णू लागी प्रार्थना करतांची तर विष्णू सांगता तगला सम्मार कतिरी डुकराले सृष्टी करक जत्ता त्या कतिरीची वराह अवताराक आदि वराह म्हणून सांगतांची विष्णू आमगेले भुई पशी हजार म्हणते ओट वराह अवतार घेऊन तगले कोरे डांटू भुई घेऊन वैर येताना हिरण्याक्ष वराह अवताराक आर करता तदन तंगेल मध्य भीकरुद्ध जत्ता कदेरी वराह हिरण्याक्ष संहार करता नंतर भुईंक त्याच्या जागेवर स्थापन करता अशी आमगेल विष्णुदेव वराह अवतार घेऊन हिरण्याक्ष राखून भुईंक रक्षण करून तगला संहार करलेलं. धन्यवाद.